आम्ही फोडतो फणस. हा कसं फोडतो म्हणजे काय तू अगो असं उघड या बाजून. हा तसो बस बस चल पकड आता. चल लाव जोर. होय हे बघ ह्या नाही उघडला. आता ही आदर आणि वर पुरा फाड होतो पैशाने. तुका तसं नाही. हा फाड चल. बरे दिसत तर बरे बारीक झाला खावा. आता मग काढ आता हे खावा पहिले. बाबा हावरो मस्त अगो गोड एकदम. गावले ते बघा बारीक मोठे. आता बघ बसतो आता मग वाटतं दुपारच्या जेवणाची सोय बस चल. विघ्नेश खाई गेलो. विघ्नेश बोलवले मस्त ना. हा